नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. रिक्षात सोडून गेले प्रवाशाल पैसे परत देऊन प्रामाणिकपणा दाखविले कारवारचे रिक्षा चालक गोविंद नाईक. कारवार. आजकाल समाजात स्वार्थपणा वाढला. जो तो आपापला स्वार्थ पळयता. सत्याक जय ना अशी म्हणतात खरे, पण आपले कष्ट ते कष्टाचंच मेळ्ळार पुरो असे समजतले लोक या समाजात असतात. दुसऱ्याक त्रासात घालून आपण सुखी जायना असे मनापासून चिंतचे लोक असतात. अशीच एक घटना कारवारात घडला. 10 जून 2023 या दिसाक शिरवाडच्यान कारवारात नरेश जी गांवकर हेमी KA30 A2314 या भाड्याच्या ऑटो रिक्षार कारवार सविता सर्कलाकडे येऊन उतरले आणि आपले कामाक गेले. ऑटो रिक्षा चालक गोविंद नाईक हेमी शिवाजी सर्कल ऑटो स्टँडाकडे पावतरेत रिक्षात आशिल्ले बॅग उघडून पळयल्यार तितूंत 10,000 रुपये आशिल्ले. ते गोविंद नाईक हेमी कारवार शहर पोलीस ठाण्यार दिवन PSI मार्फत त्या प्रवाशाक नरेश गांवकर हेमका सोदून हाडून PSI सिद्धप्पा बेळगी हेमचे मुखार तेमगेले पैसे परत दिवन आपलो प्रामाणिकपणा दाखयलो. रिक्षा चालक गोविंद नाईक हेमगेलो प्रामाणिकपणा पळोवन सार्वजनिकान तेमगेले कौतुक केले. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्याले भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. 2023च्या कैगा प्रकल्पाच्या शिक्षण सामग्री वितरण कार्यक्रमाक चालना. कारवार तालुक्याच्या देऊळबक्की ग्रामाच्या आदर्श विद्यालयात कैगा अणुविद्युत प्रकल्प निगमाच्या सामाजिक जबाबदारी समिती वतीन दिवच्या शिक्षण सामग्री वितरण कार्यक्रमाक आज चालना दिली. या वेळार कैगा प्रकल्पाचे संबंधित वरिष्ठ अधिकारी हेमी 124 विद्यार्थ्याक ब्रेस्ताळाक देऊळमक्की आदर्श विद्यालयाच्या विद्यार्थ्याक शिक्षण सामग्री वितरण केली. पुढल्या दिसात कारवार, अंकोला, येल्लापूर आणि जोयडा तालुक्यात 108 शाळा आणि 112 अंगणवाडी विद्यार्थ्याक शिक्षण सामग्री वितरण करतले असे या वेळार सांगले. या कार्यक्रमाचे उद्घाटन कैगा प्रकल्पाचे डायरेक्टर PG रायचूर हेमी केले. या वेळार त्यांनी सांगले की देऊळमक्की शाळेत शिक्षण घेवचे विद्यार्थी हुशार, बुद्धिवंत असतात. ग्रामीण डोंगराळ भागातल्यान येऊन सुद्धा शिक्षण घेऊन वर्साक विद्यार्थ्यांची संख्या वाढत असा. कार्यक्रम बऱ्या रीतीन साजरा करतात. कैगा प्रकल्पात उद्योग खूप असतात. अशा ग्रामीण भागाच्या विद्यावंत विद्यार्थ्याक उद्योग मेळसाठी पुढे CSR योजनेमार्फत कैगा व्यक्तित्व विकसन शिबिर आयोजित करतले असे सांगले. या वेळार मुखेल पाळू म्हूण कैगा प्रकल्पाचे CSR योजनेचे अध्यक्ष RV मनोहर हेमी प्रौढ शाळेच्या विद्यार्थ्याक पुढल्या दिसाक शैक्षणिक मूलभूत सुविधा जाय तर
CSR योजनेमार्फत ती करूक आम्ही सिद्ध आसात असे आश्वासन दिले. कैगा पहिले आणि दुसरे घटकाचे डायरेक्टर YB भट, अधिकारी TN हरेश हेमी हजर आशिल्ले. कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूजी ग्रामीण विकास समितीचे अध्यक्ष उल्हास नाईक, प्रकल्पाचे HR सुवर्ण गावकर, DCM सुरेश कोडते, कैगा नौकर संघाचे प्रधान कार्यदर्शी काशीनाथ खाडे, CSR योजनेचे मुख्य कार्यदर्शी हरीश लाल, सहाय्यक इंजिनियर चंदन नाईक, कैगा अधिकारी सूरज नाईक, महेश तमसेकर, रामकृष्ण बांदेकर देऊळमक्की, ग्रामपंचायत सदस्य संतोष गौडा, प्रतीक्षा वायंगणकर, युवा मुखंड प्रज्वल शेठ, शाला हेडमास्तर संतोष नाईक, शिक्षक अशोक चापुरेकर, कविता गावकर, देवप्पा लमाणी, कर्मचारी प्रभाकर शेठ आणि विद्यार्थी हजर आशिल्ले. कार्यक्रमाचे स्वागत विद्यार्थी अपेक्षा नाईक तर सूत्रसंचालन संजिता अस्नोटकर, लतेश गौडा हेमी केले आणि वंदनार्पण लांछना गावकर हेमी केले असे प्रसार माध्यमात कळेला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.